नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट आहे दोस्त सौरभ गुरुले पुन्हा एकदा स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. आता आपण बघताय सकाळी आता कामावर जायला निघालो आणि सकाळी उठूनच पावसाचं वातावरण होतं आणि रात्री मला वाटतं कदाचित पाऊस पडलेला पूर्ण. आता पण ढगाळ वातावरण आहे. बघूया आज दिवसभरात किती पाऊस पडतोय, काय होतंय बघावं लागेल. कारण का छत्री तर काय अजून घेतलेली नाही, येताना छत्री पण घ्यावी लागेल. तर तेच आहे, बघावं लागेल आता. अंधेरी मुंबईला पाऊस पडला की नाही माहिती नाही, कारण कालच परत तरी पाऊस पडलेला आहे वसई राहिला. तर मित्रांनो, आता आम्ही 2 नंबर बिल्डिंगमध्ये चाललो आहे. हा धीरज आहे, याच्यासोबतच आता मी चाललो आहे. गंडोळाचं ॲक्च्युली सिग्नलमॅन आहे, तर गंडोळाचं आणि झोला लावायचं काम जो करतो आहे सध्या. आता 1 नंबर बिल्डिंगवरून 2 नंबर बिल्डिंगला चाललो आहे आम्ही. तर दाखवतो शॉर्टकट कसं आम्ही मारतो 1 नंबरवरून 2 नंबर बिल्डिंगमध्ये. आता आम्ही सध्या 17व्या माळ्यावर आहे. 17व्या माळ्याच्या एका रूममधून इथे तुम्हाला दिसत असेल, थोडं रिस्की आहे हे बघा, अशा पद्धतीचं हे रुक. तुम्ही आता बघितलंच असाल कशा पद्धतीने आले तर लोक बसलेले पाठी. इथे फोरमॅन उभा आहे. आता इथून लास्ट टाइम जसं बोललेलो 2 नंबर बिल्डिंगमध्ये कॉन्क्रीट झालेला, आता इथे पुन्हा एकदा कॉन्क्रीट होईल 2-4 दिवसामध्ये. त्यासाठी पिलरचं काम चालू आहे. बघू शकता मित्रांनो, आता हे जे गंडोला लावलेला आहे इकडे, हा गंडोला त्याच्यावरून ग्राइंडिंग करून त्याला लेवल करून नंतर हा पेंट मारला आणि त्यात हा रस्ता बनवत आहे. रस्ता बनवण्याचं काम चालू आहे. थोडं प्रोग्रेस होत चाललेली आहे. बघू शकता इथे क्रेन खाली येते. इथे जी सीडी आहे ही जी सीडी आहे ती वरती नेण्यासाठी क्रेन इथे खाली. आता जो पट्टा टाकलेला आहे सिग्नलमॅन बांधेल, कशा प्रकारे बांधतो ते बघा. पट्ट्यामध्ये अडकवलेला आहे, आता तो वरती घेतोय. ही शिडी आता इकडे लागणार आहे. हे जे फोरमॅन उभा आहे त्याच्या बाजूला तिकडे जी खाली जागा दिसते तिथे लागणार आहे. आता वर घेईल आणि मग ती लागेल त्या साईडला. हे आता बरोबर या गॅपमध्ये येईल इकडे. आणि आपले फोरमॅन थोडेसे हेल्प करतात सिग्नलमॅनला. हळूहळू आता डाऊन मारेल तो. पाण्याची टाकी आहे खाली झाली, ती आता इथून खाली जाईल, भरून परत वरती येईल. आणि इथे सेटिंग चालू आहे वरचा टॉप फ्लोअर बांधायची. इथे एकदा कॉन्क्रीट होईल अजून, त्याच्यानंतर मग सेम तसं 1 नंबर बिल्डिंग बघा समोरच आहे, तसं सेम इथे पण होईल.
आता 1 नंबर बिल्डिंगला आलेलो आहे आणि काहीच काम बघा अशा प्रकारे चालू आहे. आणि हे आता हे टाकीचं काम चालू आहे इथे. इथे टाकी बनणार आहे. टाकी झाल्यावर इथे बघा इथे प्रॉपर स्लॅबचं काम झालेलं आहे. आता फक्त इथे साईडला भिंती लागणार आहेत. त्या झालं की मग इथलं काम होऊन जाईल. मग बाकी जे काय राहील ते आतलंच काम राहील. अशा प्रकारचं काम चालू आहे. अल्युमिनियमचे शीट लावलेले भिंतींसाठी ते काढतायत आता हे लोक. एक्झॅक्टली त्याला काय बोलतात माहिती नाही पण ते काढत आहेत. लिफ्टचं काम चालू आहे सध्या. आता बघू शकता 16 माळ्यावरती येऊन बाहेर येऊन चालू आहे. सगळी चेकिंग चालू आहे रोलरची वगैरे.